आता बघणार आहोत टॉप 9 राजकीय बातम्या. मुंबईत आज दोन मोठ्या महासभा, नरेंद्र मोदींची शिवाजी पार्कात सभा तर इंडिया आघाडीची मुंबईच्या बीकेसीमध्ये सभा. मुंबईतील शिवाजी पार्क मैदानात आज मोदींची जाहीर सभा, महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचाराकरता राज ठाकरे आणि मोदी आज एकाच मंचावर. इंडिया आघाडीची मुंबईच्या बीकेसीमध्ये आज सभा, शरद पवार, उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे, अरविंद केजरीवाल हे उपस्थित राहणार. आदित्य ठाकरेंकडून सभास्थळाची पाहणी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर दादर परिसरात वाहतुकीमध्ये बदल. आज दादर परिसरात अनेक ठिकाणी वाहनांसाठी नो पार्किंग झोन. मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचा निर्णय. बाळासाहेबांच्या खोलीतही शहांचा जुमला. सर्वाधिक आमदार त्याचा मुख्यमंत्री हा शहांचा फॉर्म्युला नाकारूनच 2.5 वर्ष मुख्यमंत्री असं ठरलं होतं. TV9च्या मुलाखतीतून ठाकरेंचा हल्लाबोल. ते म्हणाले की ज्याच्या जागा जास्त येतील म्हटलं तसं करू नका, कृपा करून त्याच्यामध्ये एकमेकात पाडापाडी होतील. जे आता कोल्हापूरचं त्यांचं एक नगरसेवक बोलले चंद्रकांत पाटलांनी आमचे माणसं कशी पाडली, तर तसं करण्यापेक्षा आपण क्लिअर कट अंडरस्टँडिंग करू 2.5 वर्ष. मोदींनी माझ्या आजारपणात किती कॉल केले माहिती नाही, पण प्रेम होतं तर काळी कारस्थानं करून सरकार का पाडलं? उद्धव ठाकरेंचा मोदींवर हल्ला बोल. मोदी माझी चौकशी करत असतील तर त्यांना माहिती होतं ना हे, तर मग तुमचे सगळे आताचे जे आहेत ते माझ्या लोकांबरोबर गद्दारीच्या चौक सगळी कारस्थानं काळी कारस्थानं का करत होते? हे तुमचं माझ्याबद्दलचं प्रेम. वोट जिहादच्या फडणवीसांच्या टीकेला उद्धव ठाकरेंकडून प्रत्युत्तर. माझ्या कामामुळे मुस्लिम माझ्यासोबत थापा जिहाद आणि जुमला जिहाद करत नाही, ठाकरेंचा निशाणा. भाजपसोबत गेलेले उंदीर पुन्हा परततील. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर अर्धी भाजप फुटेल. TV9च्या मुलाखतीतून ठाकरेंचा मोठा दावा. भाजपचं काय होणार? भाजपले भाजपमध्ये बाहेरून आलेले सगळे उंदीर हे परत कोणत्या जहाजात जाणार? कारण सगळ्यांची दारं आता बंद आहेत. मग पुन्हा हे काय गद्दार पक्ष काढणार का?